उन्हाने तापलाय परिसर सारा, जडतो जीवन तो उष्ण धगधगणारा वारा. उन्हाने तापलाय परिसर सारा, जडतो जीवन तो उष्ण धगधगणारा वारा. प्राण्यांची ही प्रचंड लाय लाय होते, मानवा तुझ्यातली भूतदया कुठे रे हरवते. सावलीच्या आशेने येती ते तुझ्या घराभोवती, थोडा विसावा घेऊन निवांत श्वास ते घेती. प्राणी, सावलीच्या आशेने येती ते तुझ्या घराभोवती, थोडा विसावा घेऊन निवांत श्वास ते घेती. ना ते ताटात खातील ना भिंती रंगवतील, फक्त काही क्षण उन्हापासून स्वतःला वाचवू पाहतील. अरे तरी तू ओरडतोस, हुसकावून लावतोस त्यांना. तरी तू ओरडतोस, हुसकावून लावतोस. मुक्या जीवांना जणू तू शत्रू मानतोस. काय रे मानवा, इतकं कसं कोरडं मन ठेवतोस. अंतर्मनातली माणुसकी कुठं रे तू हरवतोस. ते कुत्री, ते मांजर, ती पक्ष्यांची जोडी, सारे कायमचे हक्क सांगायला नव्हे, फक्त विश्रांतीसाठी येतात तुझ्या दारी. अरे ते कुत्रे, ती मांजर, ती पक्ष्यांची जोडी, सारेच कायमचे हक्क सांगायला नव्हे, फक्त विश्रांतीसाठी येतात तुझ्या दारी. क्षणभरानंतर काही न मागता निघतात ते माघारी. त्यांच्याही काही भावना आहेत, तेही या पृथ्वीचे लेकरं आहेत, फक्त भाषा नसल्याने ते गप्प आहेत. अरे त्यांच्याही काही भावना आहेत, तेही या पृथ्वीचे लेकरं आहेत, फक्त भाषा नसल्याने ते गप्प आहेत. तू म्हणतोस माझं घर माझं अंगण, पण जरा थांब विचार कर. अरे तू म्हणतोस माझं घर माझं अंगण, पण जरा थांब विचार कर. ही पृथ्वी तुझ्या एकट्याच्या बापाची नाही, आणि शेवटी गेल्यावर माणूस सोबत काहीच नेत नाही. अरे ही पृथ्वी तुझ्या एकट्याच्या बापाची नाही, आणि शेवटी गेल्यावर माणूस सोबत काहीच नेत नाही. म्हणून सांगतो थोडी माणुसकी तुझ्यातली पुन्हा जिवंत कर. मानवा, म्हणून सांगतो थोडी माणुसकी तुझ्यातली पुन्हा जिवंत कर. त्या मुक्या प्राण्यांची व्यथा अंतकरणापासून समजून धर. थोडं पाणी, थोडं अन्न आणि एक आसरा दे त्यांना. ते देतील आशीर्वाद भरभरून तुझ्या जीवनाला. ते देतील आशीर्वाद भरभरून तुझ्या आयुष्याला. ते देतील आशीर्वाद भरभरून तुझ्या कुटुंबाला. धन्यवाद.